Welcome to Guruvarya. Academy learn everything in simple way. Let's start today's session. Guides. टू fables या लेसनचा वर्कशॉप आता आपण पाहूया. क्वेश्चन नंबर फर्स्ट. दिस स्टोरी हॅज टू पार्ट्स. राईट व्हॉट हॅपन्ड इन ईच पार्ट. या स्टोरी मध्ये आपल्याला दोन पार्ट पाहायला भेटतात आणि प्रत्येक पार्ट मध्ये काय घडलं ते इथे आपल्याला लिहायचं आहे. हा जो काही क्वेश्चन्स आहे तो तुम्हाला तुमच्या टेक्स्टबुक मध्ये स्क्वेअरच्या फॉर्म मध्ये दिला गेलाय. इथे मी सिंपल फॉर्म मध्ये त्याला मांडलं आहे. फर्स्ट, in the country, the town mouse went to visit his country cousin. The cousin heartily offered beans, bread and cheese. The town mouse did not like the food. Next box मध्ये at the big house where the town mouse lived. The town mouse offered his cousin jellies and cakes. Better beans and bread in peace than cakes and jellies in fear. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपला पहिला प्रश्न संपतो. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. दुसरा प्रश्न काय म्हणतो पाहूया. ट्रान्सलेट द फॉलोइंग इनटू युअर मदर टंग. इथे आपल्याला काही वाक्य दिली गेली आहे. ते वाक्य आपल्याला आपल्या मदर टंग मध्ये म्हणजे मातृभाषेमध्ये ट्रान्सलेट करायचे आहे. फर्स्ट सेंटेन्स आहे, आय डू नॉट लाईक दॅट म्युझिक ॲट माय डिनर. माझ्या जेवणात मला ते संगीत आवडत नाही. नेक्स्ट सेंटेन्स, बेटर बीन्स अँड ब्रेड इन पीस दॅन केक्स अँड जेलीज इन फिअर. भीतीच्या केक आणि जेलीपेक्षा शांततेत सोयाबीन आणि ब्रेड खाणे चांगले. नाव मूव टुवर्ड्स द थर्ड क्वेश्चन. थर्ड क्वेश्चन काय आहे ते पाहूया. ट्राय टू राईट मोर सेंटेन्सेस ऑन द पॅटर्न ऑफ बेटर बीन्स अँड ब्रेड इन पीस दॅन केक्स अँड जेलीज इन फिअर. हे जे काही सेंटेन्स आहे, बेटर बीन्स अँड ब्रेड इन पीस दॅन केक्स इन जेलीज इन फिअर, याच्यासारखे अजून सेंटेन्सेस लिहिण्याचा प्रयत्न करा. इथे आपल्याला एक्झाम्पल म्हणून दिले गेले आहे बेटर लेट दॅन नेव्हर. त्याचप्रमाणे इथे एक आपण आन्सर मध्ये एक सेंटेन्स लिहितोय, ते म्हणजे डुईंग समथिंग इज बेटर दॅन नथिंग. इथे आपला तिसरा प्रश्नही संपतो. आता आपण चौथ्या प्रश्नाकडे वळूया. चौथा प्रश्न आहे, राईट द मोरल ऑफ द स्टोरी इन युअर मदर टंग युजिंग युअर ओन वर्ड्स. ह्या जे काही फेबल्स तुम्ही पाहिलं त्यांचं जे काही मोरल तुम्हाला जे त्यांच्यापासून जे काही उद्देश भेटला, शीर्षक भेटलं, तुम्हाला जे काही त्याच्यापासून समजलं, त्याचं जे काही मोरल समजलं ते इथे तुम्हाला लिहायचं आहे. आन्सर फर्स्ट, संकटकाळी मदतीला न येणाऱ्या मित्रांसोबत राहू नका. सेकंड, भीतीच्या वातावरणातील आयुष्यापेक्षा शांततेतील आयुष्य बरे. आता आपण पाचव्या प्रश्नाकडे वळूया. पाचवा प्रश्न काय म्हणतो पाहूया. पाचवा प्रश्न हा ऍक्टिव्हिटी आहे. त्यामध्ये फर्स्ट क्वेश्चन आहे, रीड द मेन्यू कार्ड केअरफुली अँड आन्सर द क्वेश्चन्स गिव्हन बिलो द कार्ड. इथे आपल्याला एक मेन्यू कार्ड दिला गेला आहे. तो मेन्यू कार्ड आपल्याला व्यवस्थितपणे वाचायचा आहे आणि त्याच्यावर आधारित जे काही प्रश्न आहेत त्यांची उत्तरे आपल्याला लिहायची आहेत. इथे तुम्हाला जो काही मेन्यू कार्ड दिसत आहे तो तुम्हाला तुमच्या टेक्स्टबुक मध्ये व्यवस्थितपणे पाहायला भेटेल. त्या मेन्यू कार्डवर आधारित जे काही प्रश्न आहेत त्यांची उत्तरे आता आपण देणार आहोत. फर्स्ट क्वेश्चन आहे, गेस द मीनिंग ऑफ मेन्यू कार्ड. आपल्याला तर्क लावायचा आहे मेन्यू कार्ड याचा अर्थ काय होतो. आन्सर, मेन्यू कार्ड इज अ डिझाइनड पेपर विच कंटेन्स ऑल द फूड अँड बेवरेजेस sold in a restaurant and is placed on each table for people to make an order of what they want to eat or drink. Second, what is the purpose of a menu card? हा जो काही मेन्यू कार्ड आपण काय असतो हे समजून घेतलं, त्या मेन्यू कार्डचा काय हेतू असतो. आन्सर, दे कॅन बी युज्ड नो मॅटर what style of meal you will be serving, whether it's a buffet
वन एंट्री और मल्टिपल एंट्री ऑप्शन्स. नेक्स्ट क्वेश्चन आहे, इज दिस मेन्यू कार्ड इन इंग्लिश और मराठी? डिस्कस. हे जे काही मेन्यू कार्ड असतात ते इंग्लिश मध्ये असतात किंवा मराठीमध्ये असतात, किंवा हा मेन्यू कार्ड जो काही शब्द आहे तो इंग्लिश मध्ये आहे का मराठीमध्ये आहे? आन्सर, इट इज इन इंग्लिश. इन मराठी मेन्यू कार्ड इज नोन ॲज जेवणासाठी वाढल्या जाणाऱ्या पदार्थांची यादी. नेक्स्ट क्वेश्चन, लिस्ट ॲट लिस्ट 5 इंग्लिश अँड 5 मराठी वर्ड्स फ्रॉम द कार्ड सेपरेटली. आपल्याला जो काही मेन्यू कार्ड दिला गेला आहे त्याच्यातून 5 इंग्लिश शब्द आणि 5 मराठी शब्द वेगवेगळे लिहायचे आहेत. फर्स्टली आपण इंग्लिश शब्द कोणते कोणते आहेत ते पाहूया. रेग्युलर, प्लेन, राईस, फ्रिटर्स, स्वीट्स. आता आपण मराठी शब्द कोणते आहेत ते पाहूया. मराठी शब्द आहेत भात, चपाती, डाळ, कढी, पापड. त्या मेन्यू कार्ड वर आधारित जो काही फर्स्ट क्वेश्चन होता तो इथे संपला आहे. आता आपण सेकंड क्वेश्चन पाहूया. इमॅजिन दॅट यू हॅव ओपनड अ हॉटेल इन द फॉलोइंग प्लेसेस: दहिवडी, नागपूर, बेंगळुरू, लंडन. कल्पना करा तुम्ही इथे जे काही 4 शहरांची किंवा ठिकाणांची नावं दिली गेली आहेत तिथे स्वतःच हॉटेल ओपन केलात. मग त्याच्यावरती तुम्हाला काही प्रश्न विचारले गेले आहेत, त्यांची उत्तरे इथे लिहायची आहेत. फर्स्ट, विच लँग्वेज और लँग्वेजेस अँड स्क्रिप्ट और स्क्रिप्ट विल यू यूज ऑन युअर कार्ड ॲट ईच ऑफ दिस प्लेसेस. ह्या प्लेसेस वरती तुम्ही तुमचं जे काही कार्ड आहे किंवा तुमची जी काही स्क्रिप्ट आहे ती बनवण्यासाठी कोणत्या कोणत्या लँग्वेजेसचा वापर करणार आहात? आन्सर, मराठी, हिंदी, कन्नडा, इंग्लिश लँग्वेजेस will know to me respectively for scripts on my card. Next question, you want to appoint staff in your hotel. What languages do they need to know? तुम्हाला तुमच्या हॉटेलमध्ये स्टाफ नियुक्त करायचंय आणि तो स्टाफ नियुक्त करताना तुम्ही त्या स्टाफला कोणत्या लँग्वेजेस येणं गरजेचे आहेत असं तुम्हाला वाटतं? आन्सर, द स्टाफ शुड नो द लँग्वेजेस लाईक मराठी, हिंदी, कन्नडा, इंग्लिश एक्सेट्रा. नेक्स्ट क्वेश्चन, डिझाइन अ मेन्यू कार्ड फॉर युअर हॉटेल ऑफरिंग फूड आयटम्स ऑफ युअर चॉईस. इव्हेंट फॅन्सी नेम्स फॉर युअर डिशेस. तुमच्या हॉटेलसाठी एक मेन्यू कार्डचं डिझाईन तयार करा आणि त्याच्यामध्ये तुम्ही जे काही डिशेस ठेवणार आहात त्या डिशेसची फॅन्सी नावे द्या. इथे तुम्ही पाहू शकता एक मेन्यू कार्ड इथे आपण तयार केला आहे. त्याच्यामध्ये रेग्युलर डिशेस मध्ये तुम्ही पाहू शकता चटपटी पावभाजी, खतरा दाबेली, डॅशिंग समोसा, रॉयल बेर यांच्यासारखी इंटरेस्टिंग आणि फॅन्सी नावे इथे आपण दिली आहेत. सेकंड आहे स्वीट्स. स्वीट्स मध्ये प्यारे रसगुल्ले, स्वीटी गुलाबजाम अशा पद्धतीचे तुम्ही देखील तुमच्या आवडीचे फॅन्सी नेम्स तुमच्या आवडत्या डिशेसला देऊ शकता व छान असं मेन्यू कार्ड तयार करू शकता. थर्ड क्वेश्चन आहे, यूज द मेन्यू कार्ड गिवन ऑन पेज 24 अँड प्रिपेअर डायलॉग्स फॉर द फॉलोइंग सिच्युएशन. पेज नंबर 42 वर दिला गेलेला जो काही मेन्यू कार्ड आहे त्याचा वापर करा आणि खालील सिच्युएशन्स मध्ये तुम्ही कशा पद्धतीचे डायलॉग तयार कराल ते इथे तुम्हाला लिहायचं आहे. फर्स्ट सिच्युएशन आहे, हॉटेल स्टाफ वेलकम द कस्टमर अँड टेल्स देम अबाउट द स्पेशालिटीज ऑफ द हॉटेल. हॉटेल स्टाफ, गुड इव्हनिंग सर, कॅन आय हेल्प यू? कस्टमर, वी नीड अ टेबल फॉर 6. हॉटेल स्टाफ, ओके सर, प्लीज मूव टुवर्ड्स राईट. विच टाइप ऑफ व्यू डू यू लाईक टू सी सर? We have balcony view and rainfall view. Customer, which one is nice? Hotel staff, both views are nice sir. Customer, okay, I like rainfall view. Hotel staff, this is your table sir. Customer, what is today's special menu?
Hotel staff, sir, will you please see the menu card? Customer, yes, sure. Hotel staff, order please, sir. Customer, 3 deluxe thali and 3 regular thali. Hotel staff, okay sir, your order will reach in 5 minutes, sir. सेकंड सिच्युएशन कोणती आहे ते आता आपण पाहूया. An Australian family talks to the hotel manager about the items on the menu card. Hotel manager, a very good morning ma'am. Australian customer, good morning. Can you tell us something about the items here? What is Srikhand? Hotel manager, it's a sweet dish which is made by the processing on milk. Australian customer, oh really? Hotel manager, would you like to try? Sir. Australian customer, yes, of course. इथे आपली सेकंड सिच्युएशन देखील संपते. आता आपण थर्ड सिच्युएशन पाहणार आहोत. A Maharashtrian family discusses what they want to order. The family includes grandpa, grandma, great grandma, father, mother, uncle, aunt, and 4 children. Mother, what would you like to have? Great grandma, something soft for me. Grandma, and not very spicy. What about you, son? Father, I want something spicy. Uncle, I also. And I want all menu little. Children, we want only sweets. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपला द 2 फेबल्स हा लेसनचा वर्कशॉप संपतो. धन्यवाद. थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटतील. आणि शेअर करायला विसरू नका, कारण जशी तुम्हाला मदत झाली तशी इतरांना पण होऊ द्या. थँक्यू एव्हरीवन.